आलेल्या सर्व भीमसैनिकांचे आपल्या वडनेर नगरीमध्ये सरचे स्वागत करत आहे. गाण्याचं नाव असताना टिमके सगळे चल. अग मायेचा पदर दिला ये डोळी, अग दिलाच माझी घेऊ ग घेऊ. अग मायेचा पदर दिला ये डोळी, अग दिलाच माझी घेऊ ग घेऊ. आमचे वैभव दादा गांगुर्डे यांचं मनापासून धन्यवाद. मान सन्मान केल्याबद्दल धन्यवाद. अग मायेचा पदर दिला ये डोळी, अग दिलाच माझी घेऊ ग घेऊ. अग मायेचा पदर दिला ये डोळी, अग दिलाच माझी घेऊ ग घेऊ. मग कशी घेऊ वडनेरवाले? अरे येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव, अरे येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. मायेचा पदर दिला ये डोळी, दिलाच माझी घेऊ ग घेऊ. मायेचा पदर दिला ये डोळी, दिलाच माझी घेऊ ग घेऊ. अन मग येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव, अन मग येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. क्या बात है. सारा मार्गच करती खुलावाशी भगवतीची ना, पाठीशी ती उभासणार असाला कोणाला भिऊ ग भिऊ. पाठीशी ती उभासणार असाला कोणाला भिऊ ग भिऊ. अन मग येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. मायेचा पदर दिला ये डोळी, दिलाच माझी घेऊ ग घेऊ. मायेचा पदर दिला ये डोळी, दिलाच माझी घेऊ ग घेऊ. वडनेरवाले सगळ्यांनी आवाज द्यायचा बरं का. आवाज देणार ना सगळे? बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अन मग येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव, अन येडाई माझा जीव.